वट पूर्णिमा के अवसर पर ग्राम गीता महिलोन्नति के 20वें अध्याय का वाचन किया गया। नेचर हिल्स ऑक्सीजन पार्क क्षेत्र में पतंजलि योग समिति, ग्राम सेवा मंडल, अंधश्रद्धा निर्मूलन समिति, निसर्ग सेवा समिति समेत वर्धा से बड़ी संख्या में पुरुष और महिलाओं ने एक साथ वट पूर्णिमा मनाई है। वट पूर्णिमा के दिन महिलाएं अपने पति की लंबी उम्र की कामना करती है, इसलिए वर्धा में नेचर हिल्स ऑक्सीजन की ओर से वट पूर्णिमा साथ मिलकर मनाई गई। इस अवसर पर पुरुषों ने पेड़ के आसपास के क्षेत्र को साफ किया और वड़ के पेड़ की खुशी से पूजा की, ताकि लंबी उम्र की कामना करने वाली महिलाओं को भी लंबी उम्र मिले। वट पूर्णिमा के अवसर पर उन्होंने संदेश दिया कि न केवल महिलाएं बल्कि पुरुष भी इस उत्सव में भाग ले और बरगद के पेड़ लगाकर प्रकृति का संरक्षण करे। वट पूर्णिमेच्या निमित्ताने संपूर्ण भारतामध्ये हा सण वडाच्या झाडाची पूजा करून साजरी करण्यात येते आणि पुराणामध्ये जे काही वर्णन आलेलं आहे त्याविषयी अनेक लोक शंका उपस्थित करतात, आपापला अभ्यास आहे। परंतु वडाचं झाड किती महत्त्वाचं आहे आपल्या मानवी जीवनासाठी हे अनेकांच्या अभ्यासावरून सिद्ध झालेलं आहे। या ठिकाणी ऑक्सिजन पार्कवरती सगळ्या महिलांच्या उपस्थितीमध्ये पुरुषांनी सगळ्यांनी मिळून वडाचं इथं पूजन केलं। सर्वप्रथम पुरुषांनी या वडाच्या सभोवताल असणारा सगळा कचरा साफ केला, एकदम क्लीन असं वातावरण निर्माण केलं आणि महिलांच्या पायाला काटासुद्धा टोचू नये वडाच्या जवळ झाडाजवळ जाताना याची काळजी घेतलेली आहे। आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या पुरुषांना धन्यवाद द्यायला पाहिजे, महिलांना तर धन्यवाद आहेच, कारण ते सगळे आमचं आयुष्य पुरुषांचं वाढावं याकरता सतत झटत असतात। तर संपूर्ण भारतामध्ये वटवृक्ष लावून जर पूजा झाली किंवा वडाचे झाडं खूप वाढले तर आपल्या भारतामध्ये किंवा किमान विश्वामध्ये एक सुंदर असं वातावरण निर्माण होईल। हाच वट पौर्णिमेचा संदेश आपण सगळ्यांनी घेतला तरी मला वाटते एवढं महत्त्वाचं ठरेल। आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने महिला आणि पुरुषांनी हा जो वटवृक्ष आहे सर्वांना ऑक्सिजन देणारा अतिशय आपल्या भारताचा राष्ट्रीय वृक्ष म्हणून त्याला मान्यता मिळालेली आहे, अशा वटवृक्षाचं आपण केवळ वटपौर्णिमेच्या दिवशी पूजन न करता आणि केवळ महिलांनीच पूजन न करता स्त्री आणि पुरुषांनी एकत्रितपणे या वटाची पूजा करावी, कृतज्ञता व्यक्त करावी आणि सर्वांनी मिळून अशा वटवृक्षाचं संवर्धन आणि वाढ करावी आणि सर्वच जे सण आहे ते केवळ महिलांनी साजरे न करता पुरुषांनी पण साजरे करावे आणि ते केवळ अंधश्रद्धेच्या दृष्टिकोनातून करू नये तर एक शास्त्रीय दृष्टिकोनातून त्याची पूजा करावी। म्हणून आम्ही आज हा स्त्री आणि पुरुषांनी मिळून वटपौर्णिमेचा कार्यक्रम सर्वांनी मिळून पूजन करून साजरा केला। असाच हा कार्यक्रम सर्वांनी या दृष्टिकोनातून साजरा करावा आणि आपल्या देशातले जे वृक्ष आहे ते त्यांच्या वाढीस संवर्धनास मदत करावी असं मी सर्वांना आवाहन करते। बॉस ने मीटिंग बुलाई। क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो, बार बार उठो बैठो उठो बैठो। जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर। कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com।